हाय हॅलो सगळ्यांना, मी विभा तुमचं V3 फूड अँड व्लॉग या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत असे डोसे. चला तर मग पाहूया त्याचं साहित्य आणि कृती. डोसे बनवण्यासाठी आपण इथे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत 1 किलो. त्यानंतर आपण इथे अर्धा किलो उकडे तांदूळ घेतलेले आहेत आणि पाव किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. आता हे सर्व आपण 2-3 पाण्यामधून स्वच्छ धुवून घेऊया. आता आपले तांदूळ आणि उडीद डाळ चांगली धुवून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये पाणी ओतून ते 6 ते 7 तास चांगले भिजवून ठेवणार आहोत. 6 ते 7 तासानंतर आपण तांदूळ आणि डाळ चांगली मिक्स करून वाटून घ्यायची आणि पुन्हा आपण ते 4 ते 5 तासासाठी ठेवून द्यायचं पीठ येण्यासाठी. इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ चांगलं 4 ते 5 तासानंतर चांगलं फुललेलं आहे. आता आपण त्याचे डोसे तयार करून घेऊया. सर्वात आधी आपण एका टोपामध्ये डोशाचं थोडं पीठ काढून घेऊया. थोडं पीठ आपण बाजूला काढून घेतलं तर उरलेलं पीठ आपण 2 ते 3 दिवस आरामात टिकवून ठेवू शकतो फ्रीजमध्ये. त्यानंतर आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया थोडंसं आणि थोडंसं पाणी टाकूया त्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेऊया. थोडं घट्टच आपण पीठ ठेवणार आहोत, जास्त पातळ करणार नाही आहोत. तुम्ही बघू शकता आपण ही कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे डोशाच्या पिठाची. त्यानंतर डोशाचा तवा चांगला तापवून घ्यायचा आणि त्यावर थोडंसं पाणी शिंपडून ते पुसून घ्यायचं जेणेकरून आपले डोसे चांगले निघतील. त्यानंतर थोडंसं तेल आपण तव्याला लावून घेऊया. तेल थोडं गरम झालं की आपण त्यावर डोसा टाकून घेऊया. डाळीचा चमचा किंवा पेल्याने तुम्ही पीठ घेऊन ते चांगलं पसरवून घेऊया आपण तव्यावर गोलसर. थोडा जाडसरच डोसा पसरवून घ्यायचा. त्यानंतर त्यावर थोडंसं तेल शिंपडून घेऊया. 1 ते 2 मिनटं एक बाजू चांगली भाजून घेऊया. आता एक बाजू आपली चांगली भाजून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला पलटी मारून घेऊया आणि तीसुद्धा 1 ते 2 मिनटं तशीच आपण भाजून घेणार आहोत. आता आपल्या दोन्ही बाजू चांगल्या भाजून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आपण ते एका प्लेटवर काढून घेऊया. त्याचप्रकारे आता आपण बाकीचे डोसेसुद्धा तसेच करून घेणार आहोत. फक्त 3 ते 4 मिनटामध्ये आपला मस्त मऊ लुसलुशीत डोसा तयार होतो. त्यामुळे तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा. So high I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.